मानेडेस या चॅनलवरून मी बोलतोय प्रथमेश मोरजकर. तर बघूया आम्ही जर 4 पोरगे आहेत त्यांना आम्ही 4 प्रश्न विचारूया. चला माझ्या मला. तर आम्ही हेंका पहिला प्रश्न विचारूया. तर सर भारताचो पहिलो पंतप्रधान कोण होते? काय मेला कसला प्रश्न विचारतो मला कोणाला माहिती आहे सर माका माहिती नाही जरा तुम्ही सांगा मला. お前はもう死んでいる。 तुका माहिती नाही तर माका माहिती असतं ना. तर आम्ही दुसरं प्रश्न हेंका विचारूया. हे जरा बरे दिसतात माका. आता सर जो पोरगो मला बरं दिसता ह्या पोरगेक आम्ही विचारूया. तर सर तुम्ही आमचे व्हिडिओ बघले असतले आमच्या चॅनलचे. होय होय. हा तर तुमका काय वाटतं आमच्या व्हिडिओ बद्दल? काय ते व्हिडिओ करतात चला बहिणार चला गावाकडे काहीतरी व्हिडिओ करतो. I am the one, the way your son don't need a gun to get respect up on the street. Under the sun, the bastard son will pop the clock to feed himself and family. Still Snoop Dogg and D.I. Guess who's back? Still doing that shit, Andre? Oh, for sure.